सुरुवातीपासून आम्ही सांगतोय की ही निवडणूक मोदी सरकार विरोधात जनता अशी झाली आहे इंडिया आघाडीच्या माध्यमातून माध्यमातून राहुल गांधी यांची यात्रा न्याय गॅरंटीच्या दिली जनता विरुद्ध सरकार अशी निवडणूक झाली एक्झिट पोल आले आहे ते गोदी आहे आमचे मत चार तारखेला बघू आमच्या सगळ्या उमेदवारांना सांगितलं आहे की शेवटचे मत मोजल्याशिवाय मतमोजणी केंद्रातून बाहेर पडायचे नाही जनतेचा कौल चारला ला कळेल महाविकास आघाडीचे महाराष्ट्रात पस्तीस ते चाळीस जागा निवडून येतील असा विश्वास पास, नाना पटोले व्यक्त जाहिर भाषण में जो बताते थे कि आप सब लोग को दर्द पता है महंगाई का असर पता है लेकिन जो मीडिया मालक लोग है वो गोदी मीडिया है और वही आज स्थिति एग्जिट पोल के माध्यम से सामने आई है आज जनता का कौल यह बताता है कि नरेंद्र मोदी की सरकार इस देश से जाए और उसी तरह का वोटिंग भी नरेंद्र मोदी के सरकार के विरोध में भाजपा के विरोध में पूरे देश में हुआ है महाराष्ट्र के साथ भी महाराष्ट्र ने भी वही काम किया है लेकिन एग्जिट पोल कल आने से लोगों को एक डर पैदा कर, कर हारने के बाद भी जीत सकते ये दिखाने की एक कोशिश केंद्र की नरेंद्र मोदी की सरकार कर रही है जो बात सामने आई कि केंद्रीय गृह मंत्री के माध्यम से 150 कलेक्टरों को धमकाया जा रहा है और उनको कैसा रिजल्ट उनके फेवर में लगाया जाए इस तरह की एक चर्चा मैं आज मीडिया में पढ़ रहा हूँ तो मुझे लगता है कि अगर ये गोल अगर उनके फेवर में रहता तो कलेक्टर को धमकाने की जरूरत क्या है ये भी सवाल यहाँ पे खड़ा होता है तो मुझे लगता है कि जो मीडिया में न्यूज आई है कि, कि कलेक्टर को गृह मंत्री मंत्रालय से धमकाया जा रहा है तो इसी का अर्थ ये होता है कि बीजेपी हार के कगार पर है नरेंद्र मोदी की सरकार हार के कगार पर है लेकिन गोदी मीडिया के माध्यम से लोगों की दिशा भूल करने का एक तंत्र तो कि यह युद्ध है युद्ध में आखिरी तक नरेंद्र मोदी की सरकार और उनके सरकार के नुमाइंदे वो जीत का ही दावा करेंगे और चार तारीख को जनता का कोल सामने आएगा और जनता का कोल इंडिया गाड़ी के साथ आएगा क्योंकि राहुल जी ने कन्याकुमारी कश्मीर काश्मीर और जो भारत जोड़ो यात्रा और मणिपुर से मुंबई की जो न्याय यात्रा जो निकाली और वो जो लोगों का मत था उसी आधार पर पांच गारंटी राहुल जी ने जो दी जो न्याय की गारंटी दी उसी आधार पर देश में इंडिया आघाड़ी को बड़े पैमाने में लोगों ने वोट दिया है और वो चार तारीख को स्पष्ट हो जाएगा इंडिया आघाड़ी की सरकार आएगी हर सूचना है कि कोल हा एकदम स्पष्ट है गोदी मीडिया जो दरबार है अपना कमाल जो दाखिल है तर भरोसा नहीं शेवट कारण युद्ध है आणि या युद्धाला शेवटपर्यंत लढत राहायचं आणि याच्यात विजय आपलाच होणार ही भूमिका राहुल गांधीजी आणि मल्लिका खडगे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना कळवले बघा एक्झिट पोल जे आहे याच्यामध्ये आपण अनेक राज्यातल्या निवडणुका झाल्या विशेष करून कर्नाटकची निवडणूक आपण पाहिली त्याच्यामध्ये बीजेपीच्याच बाजूने दाखवलेलं होतं एक्झिट पोल जनतेने कोल बदलला त्याच्यामुळे जनतेचा कोल हा जो आहे तो आपल्याला चार तारखेला कळेल त्यामुळे कुठलीही घाई करण्याचं काही कारण नाही महाराष्ट्रामध्ये आजही आमचा दावा आहे की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत पस्तीस ते चाळीसच्या घरापर्यंत निवडून येतील हा आजही आमचा दावा आहे कारण की ग्रास रूटवर आम्ही पाहिलेला आहे लोकांचा कोल बघितलेला आहे त्यामुळे महाराष्ट्रामधलं हा जो कोल आहे हा पूर्ण देशामध्ये सुद्धा हीच परिस्थिती राहील असा आमचा विश्वास ज्यांच्या सभा होत नव्हत्या ज्यांच्या उमेदवारांना लोक गावातून हाकळून लावत होते अशी जी परिस्थिती होती त्या परिस्थितीला ते दावा करत असेल तर काय सगळ्या लोकशाहीमध्ये दे सगळ्यांना दावा करायचा अधिकार आहे